नमो नारायणा बळु ममंच नवन चांगफल गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त। नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत। मित्रांनो, 31 डिसेंबर 2021 या सालातील हा अंतिम दिवस, या दिवशी रात्री बरोबर 12 वाजता आपण हा एक छोटासा उपाय, एक छोटासा टोटका नक्की करून पहा। बऱ्याचदा असं होतं की अनेक लोक आपल्या कुटुंबावरती आपल्यावरती चढत असतात आणि काहीतरी तांत्रिक बाधा किंवा एखादी मंत्रबाधा ते उत्पन्न करतात आणि आपल्या घराचा उत्कर्ष थांबतो, आपल्या घराची भरभराट होत नाही। किंवा अनेकदा आपण एखाद्या वस्तूला ओलांडतो, एखाद्या अनोळखी वस्तूला स्पर्श करतो, एखाद्या अशा ठिकाणी आपण जाऊन येतो की त्या ठिकाणची बाधा आपल्या पाठीमागे लागते आणि मग आपली प्रगती थांबते। कितीही कष्ट करा, मेहनत करा, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही। तर 31 डिसेंबर 2021 सालातील अंतिम दिवशी बरोबर रात्री 12 वाजता आपण आपल्या घरातील टॉयलेटमध्ये ही एक वस्तू गुपचूप फेकून द्या। आपणास दिसेल की सर्व प्रकारच्या बाधा समाप्त होतील, सर्व प्रकारच्या बाधा संपतील आणि नव चैतन्याने आपण 2022 या नवीन वर्षाचं स्वागत करण्यास तयार राहाल। या येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या घरातून गरिबी, दरिद्रता, कंगाली या सर्व नकारात्मक गोष्टी निघून जातील। अगदी कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश प्राप्त करण्यासाठीचा हा जबरदस्त असा तोडगा आहे। मित्रांनो, यासाठी आपल्याला 2 वस्तू आवश्यक आहेत। पहिली वस्तू खडे मीठ। खडे मीठ म्हणजे मोठे मीठ, तुम्हाला मार्केटमध्ये अगदी सहज ते मिळून जाईल। जर मोठं मीठ नसेल तर घरातलं जे अगदी बारीक जे मीठ आहे, समुद्री नमक, ते वापरलं तरीही चालेल। खड्या मिठाला मोठं मीठ असंही म्हणतात। दुसरी जी वस्तू आहे ती आहे काळी मोहरी। हिंदीमध्ये मोहरीला सरसो असं म्हणतात। तर काळी मोहरी आपण थोडीशी घ्यायची आहे, अगदी थोडीशी, 1-2 चमचे घेतली तरीही चालेल। या 2 वस्तू बरोबर आज रात्री 12 वाजता आपल्या उजव्या हातामध्ये मूठ बंद करून आपल्या हातात ठेवायचे आहेत, मूठ बंद करायचे आहे। स्वतःच्या डोक्यावरून 7 वेळा वारा, आपल्या घरच्यांच्या डोक्यावरून 7 वेळा वारा, आपल्या संपूर्ण घरामध्ये या 2 वस्तू फिरवायच्या आहेत आणि त्यानंतर टॉयलेटमध्ये या दोन्ही वस्तू आपण टाकून द्यायच्या आहेत, पाण्याने फ्लश करायचं आहे। टॉयलेटमध्ये टाकणं शक्य नसेल तर आपल्या घरासमोरून किंवा कुठेही एखादी जर गटार वाहत असेल त्या गटारीत टाकून दिलं तरीही चालेल। तेही करणं शक्य नसेल तर आपल्या घराच्या बाहेर नेऊन, थोडंसं दूर नेऊन एखाद्या कागदामध्ये ही वस्तू जाळून टाका आणि त्याच ठिकाणी ती पुरली तरीही चालेल। 3 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, जे शक्य आहे ते करून पहा। मित्रांनो, ज्यांचा विश्वास नाही, विनंती आहे, जर तुम्हाला अपयश येत असेल वारंवार, छोटासा टोटका आहे, करून पाहायला काहीच हरकत नाही, अनेक प्रकारचे दोष याने दूर होतात। धन्यवाद। ओम नमो नारायणा।